नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. हे पहा, एक माईक मागवलेला आहे आता, कारण येत्या काळामध्ये आपण काही इंटरव्ह्यूज घेणार आहोत. म्हणजे काही टीचर्स आहेत आपल्याकडे, म्हणजे काही टीचर्स आहेत ज्यांचं खूप अभ्यास आहे चांगला वेगवेगळ्या विषयांवरती. तर त्या विषयांचे आपल्याला इंटरव्ह्यूज घ्यायचे आहेत आणि ते इंटरव्ह्यू घेण्यासाठी हा माईक खूप उपयोगी पडणार आहे मुलाखती घेण्यासाठी. कारण याचं वैशिष्ट्य काय आहे की दोन माईक आहे, म्हणजे एकाला दोन अटॅचेड. म्हणजे एक आपण मोबाईलला किंवा कम्प्युटरला जर कॉर्ड लावली याच्यातली एक, किंवा आपल्या कॅमेऱ्याला एक कॉर्ड लावली, आता जसं हा माईक आहे याला कसं एक सिंगलच माईक आहे. ओके, तर याला ॲट अ टाईम दोन माईक आपण एका डिव्हाइसवरती कनेक्ट करू शकतो, तुमच्या कॅमेऱ्यावरती किंवा मोबाईलवरती. तर याचा उपयोग आपल्याला इंटरव्ह्यू घेण्यासाठी होणार आहे. येत्या काळामध्ये वेगवेगळ्या विषयांचे मार्गदर्शक शिक्षकांचे मुलाखती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेणार आहोत. ओके, तर बघूयात नेमका हा माईक कसा आहे बघूयात आपण. आणि हा जर तुम्हाला जर घ्यायचा असेल, तुम्हाला असं वाटतं की अशा प्रकारचा माईक माझ्याकडे पण हवा आहे, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून ॲमेझॉनवर जाऊन तुम्ही हा माईक पण घेऊ शकताय. आणि माझ्याकडे जो माईक आहे हा बोयाचा, हा सुद्धा चांगला माईक आहे, सिंगल माईक आहे. अशा प्रकारचा जरी माईक हवा असेल तरी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती दोन्ही माईकच्या लिंक दिल्यात मी. ओके, तर बघूयात आता याला आपण अनबॉक्सिंग करूयात. तर बघूयात मित्रांनो माईक नेमका कसा आहे हा. यस, तर याला आपण अनबॉक्सिंग करूयात. खूप जबरदस्त पॅकिंग आहे. कुठून फोडायचा मोठाच प्रश्न पडतो. बघू, इथून फोडू आपण. ओके, यस, ओके. अरे बापरे, पॅकिंग जामच मजबूत असते ॲमेझॉनचं, ते पॅकिंग करून पाठवतात वाटतं. यस, ओके, यस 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 ओके. अशा प्रकारे आपला बॉक्स फुटलेला आहे. बघूयात. हां, यस यस, बघा दोन माईक इथं दिसतात, चित्रातच दिसते. दोन माईक इथं आहे, एक पिन आपण लावली तर त्यावरती आपल्याला दोन माईक्स या ठिकाणी आरामात वापरता येऊ शकतात. आता आपल्याकडं आपला एक मोबाईलसुद्धा आहे. हे बघा, ह्या मोबाईलचा पण आपण वापर या मोबाईलला लावू शकतो. बघा, आता हाच मोबाईल आहे, यावरती मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असतो सगळ्या. यस, तर बघूयात आता याला जरा फोडू आपण. हां, इथून उघडायला लागेल आपल्याला. कुठून उघडायचा बाबा? हां, यस, इथून आहे उघडायला जागा. हां, इथून असा घ्यायचा. तर काय आपण नखं पण आपले जरा कमी झालेले आहेत. हां, यस, ओके, यस, उघडला. बघूयात आता याला जरा बाहेर काढू. ओके, यस, आतमध्ये थोडंसं काय आहे बाबा, वॉरंटी कार्ड वगैरे दिसते. हां, बोया माईक. आता बघू काय काय याच्या आतमध्ये. हे पहा काय काय. यस, पहिली गोष्ट, बऱ्याच डिव्हाइस आपल्याला दिलेल्या आहे त्याच्यामध्ये. यस, बोया क्वालिफाईड सर्टिफिकेट. ओके, यस. आता बघा याच्यामध्ये नेमकं याला कसं आपण जोडू शकतो, कसं जॉईंट करू शकतो, बऱ्याच गोष्टी दिल्यात. बघा, इथं आपल्याकडे पिन एकच आहे आणि तुम्ही हे दोन माईक्स जॉईंट करू शकता ॲट अ टाईम. आता याला आपण पहिली गोष्ट, या दोन माईकला आपल्याला इथं जॉईंट करावं लागणार आहे. याला जरा व्यवस्थित काढू आपल्याला. यस, हा बाबा उघडा. हां, हे उघडल्यावर बघा इथं 2-3 गोष्टी. आता ही कशासाठी? ही साऊंडसाठी. तुम्ही जर ॲम्प्लिफायर जो असतो ना तुमचा, ॲम्प वगैरे माईक वगैरे तिकडे लावायचं असेल तर. यस, याचा काय आपल्याला जास्त उपयोग नाही होणार, सध्या याला बाजूलाच ठेवू. आता बघा, हे माहिती आहे तुम्हाला बाबा, हे इथं लावायचं, हे काय कोणी पण सांगू शकतं. हां, ओके. अरे बाबा जा लवकर. हां, एकदम परफेक्ट काम आहे. आणि याला कुठं लावणार? याला इकडं लावा. 2-2 माईक आहेत मस्त. म्हणजे इंटरव्ह्यूज घ्यायचा असेल, मुलाखत घ्यायची असेल तर खूप आपल्याला उपयोगी पडू शकतं. आणि हे माहिती आहे तुम्हाला, हे जे आहे क्लिप, ही एक मिनटं बाबा कुठे गेले, एकदम फुल पॅक दिसते. हां, ही क्लिप आपण इथं लावू. याला एक, दोघांना 2 लावायचे बाबा. याला एक लावू मस्तपैकी. झाली, लागली. ओके, असं दाबून लावा कुठं पण. हां, दुसरी ही क्लिप, ही जी क्लिप आहे हिला आपण हे करू, हिला आपण इथं लावू. याला लावू. झाल्या. अशा प्रकारे आपला माईक झाला जॉईंट. आता याच्यामध्ये बघा ना मित्रांनो, याच्यामध्ये आहे ना, यात एक सेल असतो. आता हे जे आपलं काय बाबा काय आहे, याच्यात सेल टाकायचा आपल्याला. जर तुम्ही माईक लावला तर सेल टाकायचा. माईक जर तुमच्याकडे असेल तर, म्हणजे सॉरी, कॅमेरा जर असेल तुमच्याकडं तर यामध्ये तुम्ही सेल टाकायचा. म्हणजे सेल टाकूनच ठेवावं लागतं आपल्याला. कॅमेरा असेल नसेल ती गोष्ट वेगळी. ओके, याला असं उघडावं लागेल आपल्याला. बाबा उघड लवकर. उघडलं? हां, उघडलं ना. हां, यस. तर याच्या आतमध्ये इथे आपल्याला सेल टाकावं लागतं. बघा, हा एक सेल आहे आपल्याकडं. सेल पण अवेलेबल आहे याच्यासोबत. यस,
तर याला आपण सेल लावूयात बाबा. कसा लावायचा याला, असा करू, असं लावू व्यवस्थित एकदम. झाला, लागला सेल तुमचा. हां, एकदम फिट बसलेला सेल झाला. आता याला लॉक लावून टाका, बंद करून टाका. झाला, ओके. आता दुसरा मुद्दा, इथं बघा एक बटन आहे ऑन ऑफ, इथं एक बटन आहे. याच्यात काय बाबा, या बटनामध्ये जर तुम्ही पाहिलं, थोडंसं वाटलं तर पुढे घेऊ. बघा इथं आहे ना कॅमेरा आणि ऑफ आहे किंवा स्मार्टफोन. आता समजा इथं खाली जर मी घेतलं तर याचा अर्थ तुम्ही स्मार्टफोन मोबाईलला जर लावायचं असेल ना, इथं खाली आणायचं, ऑफमध्ये ठेवायचं किंवा स्मार्टफोनला. आणि जर तुम्ही कॅमेरा जर अटॅच केला ना, तर याला चालू करायचं. म्हणजे आता चला, आता कॅमेरा अटॅच आहे. जर तुम्ही असं खाली केलं असेल आणि कॅमेरा अटॅच असेल तर कॅमेऱ्यामध्ये व्हाईस जाणार नाही तुमचा. ओके. अशा सिच्युएशनमध्ये फक्त तुमचा स्मार्टफोन म्हणजे तुमच्या मोबाईलवरचाच आवाज रेकॉर्ड केला जाईल. आणि जर तुम्ही मोबाईलच्या ऐवजी कॅमेरा लावला तर याला ऑन करायचं, म्हणजे कॅमेऱ्यामधून तुमचा आवाज जो आहे तो व्यवस्थित होणार. ओके, रेकॉर्ड. त्याला बंद करू. तर अशा प्रकारे मित्रांनो हे डिव्हाइस आहे तुम्हाला नक्कीच. आणि वायर पण खूप लांबपर्यंत आहे, पाहिजे तेवढी लांब नाही, काही प्रॉब्लेम नाही. नक्कीच मित्रांनो तुम्हाला हे डिव्हाइस आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर. ओके, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. ओके, आता बघा हे तुम्ही इथं लावू शकताय मोबाईलला वगैरे, काही प्रॉब्लेम नाही आहे. यस, ठीक आहे, थांबू आता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.